पाकिस्तानच्या लोकांची मानसिकता बदलली हे पाकिस्तानला सहन झालं नाही। पहलगामचा हल्ला हा त्यातून होता असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय। तो दुर्दैवी असा हल्ला होता आणि याच्यामध्ये सर्वसामान्य गरीब काश्मीरी मनुष्य होरपळणार आहे, कारण त्यांचं उत्पन्न सगळं पर्यटनावर आहे। गेली 5 वर्ष 370 कलम नष्ट केल्यानंतर जी काय प्रॉस्पेरिटी आली आणि त्याच्यामुळे पाकिस्तान म्हणजे काश्मीरमधल्या लोकांची मानसिकता बदलायला लागली, हे पाकिस्तानला बघवलं नाही म्हणून त्यांनी तो हल्ला केला। आज काय करणार की पुढची वर्ष 2 वर्ष कोणी जाणार नाहीत पाकिस्तानला। त्याच्यामुळे कसं आमच्याकडे हिमाचल प्रदेश सुद्धा आहे जो पाकिस्तान याच्या एवढा काश्मीर एवढा सुंदर आहे आणि असे अनेक राज्य आहेत आमच्याकडे। आमचे 7 सिस्टर्स आहे, काश्मीर एवढेच सुंदर आहे, परंतु आम्हाला काश्मीरच्या लोकांना आम्ही फरक मानत नाही। तिथला एखादा मुस्लिम समाजाचा मनुष्य आहे आणि त्याला धंदा नाही मिळाला आणि तो उपाशी राहिला तर ते आम्हाला सुद्धा आवडणार नाही। परंतु भारतामध्ये उपाशी कोण राहूच शकत नाही, कारण 2 रुपयामध्ये धान्य मिळतं। परंतु त्यांना जी प्रॉस्पेरिटी मिळते हजारो लाखो रुपये, ते कुठेतरी पुढच्या 2 वर्षामध्ये त्याच्यावर परिणाम होईल याचं आम्हाला वाईट वाटतं। कारण मी ज्या काळामध्ये काश्मीरला गेलेलो होतो त्याला मी बघितलेलं होतं की एक पेन दिलं, बॉल पेन, तर 1 करंडी भरून ॲपल मिळायची, लोक द्यायची हे घ्या आणि 1 बॉल पेन घ्या, एवढी गरिबी येते। ती गरिबी बदलण्याचं काम हे आदरणीय मोदी साहेबांनी केलं। तिथे वेगवेगळे उद्योगधंदे आणले, तिथल्या युवकांच्या हाताला काम दिलं, त्यांना बसेस दिल्या, म्हणजे टुरिस्टमधल्या बसेस दिल्या, वेगवेगळ्या आणि फॅसिलिटीज टुरिझममध्ये दिल्या। आणि हे केवळ काश्मीरसाठी केलं असं नाही। मी ज्यावेळेला आसामला गेलो होतो, आसामसाठी स्पेशल प्रोग्राम आहे भारताचा। म्हणजे एक नेता काय करू शकतो देशामध्ये याचं उत्कृष्ट उदाहरण मोदी साहेब आहे असं मला वाटतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।